धुळे महानगरपालिकेमध्ये महापौर पदासाठी नव्हे तर विरोधी पक्षनेते पदासाठी रस्सीखेच सुरू आहे। या ठिकाणी विरोधी पक्षनेते पदासाठी सर्वोच्च न्यायालयामध्ये जाण्याची तयारी एमआयएमने दाखवलेली आहे। भाजपनंतर एमआयएमचे सर्वाधिक 10 नगरसेवक निवडून आलेले आहेत। संख्येच्या तुलनेमध्ये एमआयएम क्रमांक 2चा पक्ष म्हणून महापालिकेमध्ये, मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना शिंदे गटाने एकत्रित गट स्थापन केल्यामुळे त्यांनीही विरोधी पक्षनेते पदावर दावा केलाय। मात्र संविधानिक तरतुदी डावलून राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचा विरोधी पक्षनेता केल्यास आपण सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागणार असल्याचं एमआयएमने म्हटलेलं आहे। आमची एमआयएम पार्टीच्या तर्फे त्यांना आम्ही प्रस्ताव देणार आहे की आमचा विरोधी पक्ष नेत्याचा क्लेम आहे आणि हे क्लेम कंप्लीट झाल्यावर आम्ही त्यांच्याकडून न्यायाची अपेक्षा व्यक्त करतो आणि जर त्यांनी आम्हाला न्याय दिला नाही तर माननीय हायकोर्टाचे दरवाजे ठोकायला पण आम्ही काही कमी पडणार नाही।